चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. त्यामुळे काय होईल की माझी पुढील येणारी रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. नमस्कार, मी स्नेहल नेहूज फूड मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण यापासून एक चटपटीत अशी डिश बनवणार आहोत. चला मग आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण काय करायचं, हे खूप लांब लांब मिरची आहे ना, आपण काय करूया थोडीशी कट करून घेऊया. कट करून ना ह्याला थोडीशी चीर देऊन घेऊया. चीर दिल्याच्या नंतर आपण काय करूया, किंचित मीठ असं टाकत जाऊया आतमध्ये. चीर आहे ना त्याच्यामध्ये, जास्त नाही, किंचित. सर्वामध्ये मीठ भरून झालेलं आहे. आता आपण ह्याला साईडला काढून ठेवूया. आपण आता बेसन ॲड करूया. यामध्ये जास्त 100-150 ग्राम बेसन लागेल, जास्त नाही लागणार. यामध्ये टाकूया थोडीशी हळद. मीठ सांभाळून टाकणार आहोत कारण आपण मिरचीमध्ये थोडं थोडं मीठ भरलेलं आहे. थोडंसं टेस्ट करूनच मीठ टाकूया. त्यानंतर टाकूया कलरसाठी थोडी काश्मीरी मिर्च. आता आपण यामध्ये टाकूया कोथिंबीर. पाव चमचा ओवा हातावर क्रश करून हे छान मिक्स करून घेऊया. आपण थोडं थोडं पाणी ॲड करूया. हे असं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. शक्य होईल तेवढं फेटू ह्याला आपण. आता आपण ह्याला 10 मिनिटासाठी रेस्टवर ठेवूया. चला, तेल छान गरम करून घेतलं आहे. आपण आता ही मिरची यामध्ये टाकूया. शक्य होईल तेवढं बेसन याला कोट करण्याचा प्रयत्न करायचा. तर मी जे शेंडे काय कापले, तर मिरची खूप लांब होती ना, त्यासाठी आपल्याला पूर्ण कढई भरून तेल टाकावं लागलं असतं. आणि जास्त पण फ्राय केलेलं तेल आपण यूज करायचं नसतं. त्यासाठी मी शक्य होईल तेवढंच शेंडे कापून घेतलेले आहेत. आपण आता काढून घेऊया. आता आपण हे काढून घेऊया. सर्व बनवून झालेलं आहे. आता आपण काय करूया, जे आपलं बेसन उरलं आहे ना, मिरची होती ना आपण कट केलेली मिरची घेऊन आपण असं टाकूया बेसन उरलेल्या बेसनमध्ये. एक 2 जशी शक्य होईल तशी घेऊन टाका, कारण ह्या मिरच्या काय जास्त तिखट नसतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही होणार आपल्याला. काय मस्त ना, हे पण भजी आपली खायला पण तितकी छान लागेल. तुम्ही बघा, ट्राय करा तुम्ही. पण ज्या ज्या टिप्स दिल्या त्या तुम्ही छान फॉलो करा. आता आपण गॅस बंद करूया. चला, ही पण भजी आपली बनवून तयार आहे. मग यामध्ये तुम्ही लांब लांब कापून कांदा पण टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर ही आपली भजी पूर्ण बनवून तयार आहेत, मिरची भजी. आपण आता ह्याला एका प्लेटमध्ये ठेवूया. चला, एवढी सगळी भजी आपली बनवून तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. चला, तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहूज फूड मराठी. भेटू असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.